या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत। पाहूया काही ठळक घडामोडी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts। शिवसेना किती दिवस जिवंत ठेवायची याची स्वप्न राणेंनी पाहू नयेत, सतीश सावंत यांची टीका। अखेर 6 दिवसानंतर वैभववाडीतल्या स्टॉलधारक महिलांचं उपोषण मागे। आणि शिवगर्जना महानाट्याच्या 50,000 मोफत पासचं जिल्ह्यात वाटप। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा। जे स्वतःचा पक्ष 7 महिने जिवंत ठेवू शकले नाही, त्यांनी शिवसेना किती दिवस जिवंत ठेवायची याची स्वप्न पाहू नयेत, अशी टीका सतीश सावंत यांनी केली आहे। पाहुयात काय म्हणाले सतीश सावंत। भरघोस निधी आणलाय तो। आज गगनबावडा रोड सांगतायत 400 कोटी। आज आधी जायला तिथे गाडी जाऊ शकत नाहीये। 400 कोटीचं टेंडर झालं नाही, त्याचं अजून टेंडर झालेलं नाहीये। म्हणजे कागदावरची आकडेवारी जनतेला सांगण्यापेक्षा जनतेने उद्या म्हणायला पाहिजे की आमच्या गावातले रस्ते चांगले झाले। माझं म्हणणं, पहिला आधी वरवड्यातले रस्ते सुधारा आणि नंतर तुम्ही सांगा की एवढा निधी आणला म्हणून। वरवड्यासाठी अजून बऱ्याचशा निधीची गरज आहे। पाहिजे तर देसाईंना विचारा तुम्ही, त्या गावातले रस्ते किती खराब आहेत। मग काय आता तुम्ही भाजपमध्ये किती वर्ष जिवंत राहणार आहेत ह्याचे आधी तुम्ही हे करा, आत्मचिंतन करा आणि मग आमच्या जिवंतपणावरती तुम्ही बोला। आणि निश्चित आज सांगतोय की उद्या यांना नितेश राणेंना उद्धवजींकडे याचना करावी लागेल की तुम्ही आम्हाला शिवसेनेत घ्या। त्याच्यामुळे त्यांनाच उद्या भविष्यात आमच्या उद्धवजींकडे त्यांना संपर्क करावा लागेल, दया याचना त्यांनाच करावी लागेल। आणि ही वेळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातली महाराष्ट्रातली जनता आणल्याशिवाय राहणार नाही। बरोबर आहे, तिने शिवसेनेचे उद्धवजींचेच असणार नाही। मला सांगा, आधी रवींद्र फाटक हे राणे कुटुंबियांचे पार्टनर आहेत। ज्यावेळी शिवसेनेचे ते आमदार होते त्यावेळी ते राणेंच्या भीतीने या जिल्ह्यात येत नव्हते काय। आता राणे आणि मिंदेगड हे एकत्र आल्यामुळे फाटक इथे आले आहेत। त्याच्यामुळे फाटकाने आधी मिंदे गटाचे जे काय सभासद आहेत ते त्यांच्या आधी मिठभावमध्ये आधी संघटना वाढवावी आणि नंतर जिल्ह्याला त्याने आवाहन करावं। ते आमदार झाले, कधी या जिल्ह्यात शिवसेना वाढवण्यासाठी राणे कुटुंबियांच्या भीतीने या जिल्ह्यात आलेले नाही आहेत। त्याच्यामुळे त्याने कुठची शिवसेना वाढवणार आहेत, पण ह्या जिल्ह्यात शिवसेनेचे तिन्ही आमदार आणि खासदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचेच असणार आहे। नाही, BJPचं कामच आहे ते काटे रोवणं ठेवणं हे त्यांचं कामच आहे। ब्रिगेडियर सध्या हुशार असल्यामुळे त्यांच्या लवकर लक्षात आलं आहे। उद्या शिंदेंच्या वाटेत पण त्या मिंदे गटाच्या वाटेत पण काटेच पेरलेले आहेत। त्याच्यामुळे काय वेगळे काय काटे कोणी पेरण्याची गरज नाही। भारतीय जनता पक्षाचं मित्र पक्षाच्या वाटेत काटे पेरणे आणि मित्र पक्षाचा विश्वासघात करणे कामच आहे त्यांचं। मग पंतप्रधान सडकचे आकडे आले, त्याच्यात मुख्यमंत्री सडकचे आले। पंतप्रधान सडकमध्ये खासदार राऊतसाहेब सक्षम आहेत ते रस्ते करायला काय। मुख्यमंत्री सडकमध्ये खासदारांची यादी, पंतप्रधान सडकमध्ये खासदारांची यादी, धूपप्रतिबंधक बांधणारे, या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना। 2000 कोटी जर ह्या मतदारसंघात आले त्या 3 महिन्यामध्ये चित्र चांगलं दिसेल आणि जूनमध्ये दिसेल ना चित्र।
आता कॉन्ट्रॅक्टर भेटायला यायला पाहिजे म्हणून हे आकड्याची पेपरमधनं सांगतात एवढे आले मला भेटायला या कार्यकर्ते आपल्या पक्षात थांबावं बोलतात. आणि कार्यकर्ते थांबले पाहिजेत की उद्या एखादे काम मिळेल म्हणून काय. त्याच्यामुळे किती गोळ हल्ले लोकांना माहिती आहे. आकडेवारी सांगणं सोपं आहे, प्रत्यक्ष जे आहे फिजिकल कामं होणे. 1 वर्षापूर्वी सांगितलं होतं साकेडीचा हे करणार म्हणून, काय ते बायपास झाला आहे काय सांगावं ना त्यांनी. बरेच आज नॅशनल हायवे पूर्ण होत नाही आहे. इथलं पण सांगितलं होतं रस्ता कोसळल्यानंतर हे करू ते करू. फक्त कामं थांबवणे. आज देवगड नगरपंचायतीची सुद्धा काही कामं नगरपंचायतीच्या अधिकारातला नगराध्यक्षांचा जो अधिकार आहे तो अधिकार डावलून इथले जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांनी जे काय केलं आहे त्याचा जाब उद्याच्या 15 तारीखला विचारणार आम्ही त्यांना. त्याच्यामुळे आकडे पेपरात चांगले आहेत, प्रत्यक्ष फिजिकल काम होऊ दे. मग लोक सांगतील बा आमच्याकडे कामं झाली, आणि मग कामं झाली तर काय फिरण्याची गरज येणार नाही ना. आणि मग मतं विकत घ्यायला सुद्धा नोटीसची गरज भासणार नाही कामं केली तर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. साठी चांगली गोष्ट नाही आहे आणि त्यामुळे या महिलांचं उपोषण सुटणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांना आम्ही सांगितलं की ठोस तुम्ही असं आम्हाला काही आश्वासन दिलं तर ह्या उपोषणकर्त्या स्टॉल धारकांची आम्ही समजूत काढू आणि उपोषण मागे घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. या अधिकाऱ्याने अडचण होती की यांचे वरचे वरिष्ठ अधिकारी आता ओरसमध्ये असतील, कणकवलीमध्ये असतील, तहसीलदार साहेब इथं नाहीत. परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे सगळे अधिकारी नव्या दमाचे UPSC MPSC करून आलेले हे जे अधिकारी आहेत ते खूप अधिकारी चांगले आहेत. आणि त्यांनी सांगितलं की त्या महिलांच्या समोरून ऑफिसमध्ये येताना आम्हाला सुद्धा काय योग्य वाटत नाही आणि म्हणून आम्ही तुम्हाला उद्यापासून जो महसूल विभागाचा संपाचा संप सुरू होतोय आणि त्या संपामुळे हे उपोषण तुम्ही स्थगित करा. महसूल विभागाचा संपाचा कालावधी संपल्यानंतर तुमच्यावर जो काय अन्याय झाला असेल तो शासनाकडे पाठपुरावा करू, कलेक्टरकडे पाठपुरावा करू, प्रांताकडे पाठपुरावा करू आणि तुमच्यावर झालेल्या अन्यायाची बाजू आपण समजून घेऊ, तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू असं या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि मग आम्ही त्यांना विनंती केलं की साहेब हे जे तुम्ही सांगणार आहात तेच 2 ओळीमध्ये लिहून दिलात तर अधिक चांगलं होईल. आणि अशा तऱ्हेची रिक्वेस्ट केल्यानंतर, विनंती केल्यानंतर या तिन्ही अधिकाऱ्यांनी आपल्याला लेखी स्वरूपाचं आश्वासन देण्याचंही मान्य केलेलं आहे. मी या तिन्ही अधिकाऱ्यांचं वैभववाडी तालुक्यातील आपले सर्व स्टॉल धारकांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आजचं हे उपोषण आहे हे उपोषण तहसीलदार साहेब, या ठिकाणी दिग्विजय पाटील साहेब, आदरणीय यमगर साहेब हे 2 शब्द बोलतील अशी मी त्यांना या उपोषणाच्या दरम्यान महिलांना तुम्ही आपण मार्गदर्शन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. सर्वांना नमस्कार. पहिल्या बैठकीत आपल्याला सगळ्या महिला भगिनी, सगळे नगरपंचायतीचे सगळं आपले सगळं ग्रामस्थ. तर आज आपल्या इथं तहसीलदार साहेब आज उपलब्ध नाहीत काही कारणास्तव, पण त्यांच्या वतीने आज आम्ही इथं तुमच्यासमोर उभं आहे आणि त्यांच्या वतीनं आम्ही इथं बोलतो. ते आज इथं नसले तरी त्यांना तुमची परिस्थिती आज माहीत आहे आणि उद्या होणाऱ्या संपाच्या अनुषंगाने उद्यापासून तुम्हाला त्रास होऊ नये यामुळे आजच्या दिवसात आपण हा संप आज मिटवावा यासाठी प्रयत्न करण्याचे त्यांनी आज ठरवलं होतं. तर जसं आपल्या चर्चा झाली त्या अनुषंगाने जेव्हा संप महसूल कर्मचाऱ्यांचा आणि इतर कर्मचाऱ्यांचा जेव्हा संपेल
तर शक्य तितक्या लवकर जसं आपण लेखी दिलेलं आहे तसं शक्य तितक्या लवकर आपण वरिष्ठ कार्यालयाकडे या गोष्टीचा पाठपुरावा करू आणि तुम्हाला शक्य तितक्या लवकर न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. तर या ठिकाणी आता हे आपल्या तहसील कार्यालयाचे अधिकारी आहेत ते उपोषण करताना सरबत देतील आणि आपलं उपोषण विनायक वावरे उपाध्यक्ष वैभववाडी सरांचा माझा आणि तहसीलदार साहेबांचा दुपारीच विषय झाला होता. मी त्यांना स्वतः फोन केला होता आणि आमचं रोज येणं जाणं या रोडनं थोडा रस्ता चालू आहे. आमच्या महिला बहिणी रस्त्याची धुळका तिथं उपोषण करत बसले. त्यातून आम्ही येतो जातो बघतो ऑफिसचं काम चालू असतं आमचं. तरी देखील इथं बसून जे तुम्ही तुमचा जो एकजुटी दाखवली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आभार मानतो. आणि मी तहसीलदार साहेबांनी मगाशी सांगितलं होतं की तहसीलदार साहेब यशोदाला त्यांचे ट्रेनिंग असल्यामुळे तिकडे गेले असल्यामुळे सरांना आम्ही विनंती केली की तुम्ही सर आल्यानंतर आपण काय असेल ते बघू, पण उद्यापासून आपला संप चालू होणार आहे. ह्या संपामध्ये कुठलीही ह्या आपल्या जे ठोकेधारक असतील किंवा आपले जे उपोषणकर्ते असतील यांना कुठलाही अडचण येऊ नये म्हणून त्यांच्यासाठी काय ते प्रयत्न करायला पाहिजे. त्या प्रयत्नामध्ये यमगर सरांनी अतिशय पराकाष्ठा घेऊन आज आपल्याला जे निवेदन दिलं किंवा जे पत्र दिलं त्या पत्राच्या अनुषंगाने पुढील कारवाई होईल आणि या कारवाईच्या अनुषंगानं पुढील जो काय असेल तो प्रशासनाच्या वतीनं निर्णय घेतला जाईल. तरी सर्वांना माझी विनंती आहे, तुम्ही आज जो निर्णय घेतला त्याबद्दल प्रशासनाच्या वतीनं मी सर्वांचा धन्यवाद मानतो. कारण आज आपल्या ज्या महिला बसल्यात त्या महिला म्हणजे आपल्या घराचे कुटुंब प्रमुख आहेत आणि त्या कुटुंब प्रमुखांना सांभाळून इथं बसल्यात त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि इथून पुढे जे काय अडचण वाटली तर प्रशासन आपल्याला वेळोवेळी मदत करेल आणि मदत करून तुम्हाला कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही याची आम्ही प्रशासनाने दक्षता घेतो. त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. तर या ठिकाणी आपल्या तहसील कार्यालयाचे हे सर्व अधिकारी या ठिकाणी आले. त्यांनी आपली सहानुभूती आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी गेले 2-3 दिवस सांगितलं की वैभववाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांनी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. त्याबद्दल स्टॉल धारकांच्या वतीनं वैभववाडी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सहकारी यांचंही या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचप्रमाणे स्टॉल धारकांचा हा जो लढा आहे तो शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम निपक्ष निर्भीडपणे पोहोचवण्याचं काम वैभववाडी तालुक्याच्या पत्रकारांनी केलेलं आहे. त्याबद्दल सुद्धा आपण सातत्यानं बोलत आहात. मी या ठिकाणी वैभववाडी तालुक्यातील सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून आपल्या स्टॉल धारकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे वैद्यकीय ग्रामीण रुग्णालयाचे सर्व डॉक्टर असतील त्यांचे कर्मचारी असतील यांनी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. त्यांचंही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमची कायदेशीर बाजू सांभाळणारे वकील ॲडव्होकेट प्रताप सुतार साहेब यांचंही आभार व्यक्त करतो. आणि आजचं हे उपोषण सोडवण्यासाठी माझ्यासह शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय मंगेशजी लोके यांनी सुद्धा पाठपुरावा केला आणि प्रयत्न केला. त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या वतीनं मंगेशजी लोके यांचाही आभार व्यक्त करतो. नाव द्या ना. त्यानंतर या नगर परिषदेचे नगरसेवक आमचे मित्र आदरणीय बंडू सावंत यांचे या ठिकाणी आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे स्वप्नील रावराणे यांचेही आभार व्यक्त करतो. सर्व स्टॉल धारकांनी एकजूट आपली दाखवली त्याबद्दल आपल्या सर्वांचेही आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आता यमगर साहेब हे सरबत देऊन पत्र देऊन दे साहेब आणि पत्र देण्याच्या अगोदर तुमच्या समोर त्या पत्राचं वाचन होऊन दे. पत्र आणलं काय? आणलं. पत्राचं वाचन होऊन नंतर मग आपण जे उपोषण करते त्यांना पत्र देऊया. हे बघा, तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी वैभववाडी यांचे कार्यालय, मुख्य प्रशासकीय इमारत, तळमजला, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रति महिला स्टॉलधारक संघटना वाभे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय उपोषण करत असलेबाबत उपरोक्त विषयान्वये आपण तहसीलदार कार्यालयासमोर नगरपंचायत वाभे वैभववाडी हद्दीतील स्टॉलबाबत उपोषण सुरू केलेले आहे. याबाबत आपले सोबत मुख्याधिकारी नगरपंचायत वाभे वैभववाडी यांचे समक्ष चर्चा करण्यात आलेली आहे. त्यास अनुसरून कळवण्यात येते की
आपले विषयांकित प्रकरणी आपणाकडून प्राप्त अर्ज व संबंधित माहितीच्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयास आपला अर्ज अवलोकनार्थ सादर करून सदर प्रकरणी लवकरात लवकर मार्गदर्शन मागवण्यात येत आहे. तरी आपण आपले उपोषण स्थगित करावे ही विनंती. तहसीलदार वैभववाडी करिता. अशा पद्धतीचं त्याने आपल्याला उपोषण स्थगित करण्यासाठी हे पत्र दिलेलं आहे. उपोषणकर्त्यांपैकी 2-3 महिलांनी उभं राहून हे पत्र स्वीकारावं त्या 6 अशी महिला विनंती करतो. 6 महिला या यांची फोटोग्राफी होती हो, जरा मागे राहू. बाकी लांब सर ओके नारी शक्तीचा जोरात आणखी दुसऱ्यांदा स्टॉलधारकांना न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. स्टॉलधारकांना न्याय मिळालाच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही. कोण म्हणतो देणार नाही. स्टॉल आमच्या हक्काचे. अरे स्टॉल आमच्या हक्काचे. सरबत देताना घ्या फोटो. सरबत द्या. अजून एकदा कॉन्टॅक्ट लावा. त्या प्रशासकाने आम्हाला उशिरा का होईना आज 6 दिवसानंतर आम्हाला असा अन्याय झालेल्या महिलांवर न्याय मिळवून या शासनाचा तहसीलदार कार्यालयाचा आम्ही आभारी आहोत. तरी सुद्धा या महानगरपालिकेने आम्हाला रस्त्यावर आणलं. त्यांचा मात्र निषेध नगरपालिकेचा. आणि तरी देखील आम्ही स्टॉल लावल्याशिवाय राहणार. मॅडम, आज आता तुम्ही उपोषण मागे घेतलं, नेमकं प्रशासनाकडून काय आश्वासन मिळालंय आणि त्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे? प्रशासकाने आम्हाला म्हणजे सहानुभूतीचं अगदी याचा निर्णय दिलाय की आम्ही तुम्हाला हा प्रशासनाचा संप संपल्यानंतर तुम्हाला जे काय आहे माहिती की आम्ही तात्काळ तुम्हाला माहिती पुरवू या अपेक्षेवर आम्ही उपोषण स्थगित ठेवले. यापुढे जर आम्हाला माहिती न मिळाल्यास आमचं आंदोलन चालूच राहील. आम्ही आमच्या हक्काची जागा मिळवणारच. यानंतरचं आंदोलन किंवा यानंतरचं उपोषण कुठे असेल, कोणाविरोधात असेल, नेमकं काय? यानंतरचं आमचं उपोषण कलेक्टर ऑफिसला असणार आहे. कारण कलेक्टर ऑफिसकडून आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसकडे न्याय मिळवण्यासाठी मार्गदर्शन आम्हाला मिळवण्यासाठी आम्ही घेणार आहोत. ओके, आता तुम्ही म्हणालात की जरी उपोषण आम्ही मागे घेतलं असेल तरी स्टॉल लावणार, नेमकी त्याबद्दल काय सांगा? त्याबद्दल काय सांगा? स्टॉल तुम्ही लावणारच असं म्हटलं. हां, त्या आम्ही जरी उपोषण सोडलं तरी पण आम्ही स्टॉल आम्हाला न्याय भेटेपर्यंत आम्ही स्टॉल लावतो. ओके काकी, गेले 6 दिवस तुम्ही उपोषणात, तुमची तब्येत देखील ढासळलेली होती, आत्ता उपोषण सोडताय. एकंदरीत प्रशासनाने, तहसीलदाराने काय आश्वासन दिलंय आणि या आश्वासनानंतर तुमची भूमिका काय असणार आहे? तहसीलदाराने आश्वासन दिलं आहे, त्याच्यामुळे आम्ही हे आमचे उपोषण स्थगित करत आहोत तात्पुरता.
नेमकं काय तहसीलदाराने तुम्हाला त्यांच्या आश्वासनावर आपल्याला विश्वास ठेवावा लागला म्हणून आम्ही आश्वासन मागत नगरपंचायतीने आमच्यावर चुकीच्या नगरपंचायतीने आमच्यावर चुकीच्या पद्धतीने आम्हाला हटवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी त्याबाबत न्याय मिळण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांनी सांगितलेल्या अपेक्षेवर आम्ही विश्वास ठेवून आम्ही आमचं उपोषण मागे घेत आहोत, स्थगित ठेवत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15. राज मोबाईल्स. महाशिवयाग हा एकात्मतेचा अनुभव आहे, एका कौटुंबिक नात्याचा अनुभव आहे. त्याचीच प्रचिती गोव्यातल्या महाशिवयागात आल्याचं मत गावडे काका महाराज यांनी व्यक्त केलंय. पाहूया काय म्हणाले गावडे काका महाराज. त्या पद्धतीने भक्ती मार्ग समाजामध्ये दाखवला आणि भक्ती मार्गाकडे बऱ्याच लोकांना या ठिकाणी आणलं. आज खऱ्या अर्थाने भक्ती मार्ग हा खऱ्या समृद्ध होण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे आणि आज गोवा राज्यामध्ये सुद्धा एक मोठी चळवळ आणि 108 यज्ञकुंडांचा हा जो महाशिवयाग झाला त्याचे शिल्पकार आदरणीय गावडे काका महाराज. काका, कशा पद्धतीने हे समाधान, कारण प्रत्येक आज भक्ताच्या चेहऱ्यावर 108 महाकुंडांचा जो महाशिवयाग झाला त्यानंतर जे समाधान होतं तेज होतं. इथला लोककल्याणकारासाठी हा एक महाशिवयाग झाला. काय सांगाल, नेमकं भक्तांनी भक्ती मार्गाकडे कशा पद्धतीने वळलं पाहिजे? आज या ठिकाणी कोकणच्या देवभूमी गोव्यामध्ये महाशिवयाग 108 कुंडांचा संकल्प होता आणि तो आज पूर्ण झाला. भक्ती अशी श्रद्धा, भावना आणि विश्वास. आज अंधश्रद्धेची बरेच दुकानं मांडली गेलेली आहेत. लोकांना फसवणं, ठकवणं, चुकीच्या मार्गाकडे नेणं आणि लोकांची फसवणूक करून अज्ञान अंधश्रद्धेच्या दिशेने त्याने अधोगतीकडे नेलं. मग हा मार्ग जर आपण पाहिला एकंदर तर लोकांची भ्रमनिरास होते. लोक कुठेतरी नुकसान झालं की खंत होते आणि लोकांचं जे कमवलेलं कष्टाचा पैसा चुकीच्या मार्गाने वाया जातो. म्हणून स्वामी मार्ग हा भक्ती मार्ग आहे. ह्या स्वामी मार्गाच्या माध्यमातून लोकांना एकत्र आणणं, लोकांना एकत्र आणून समाजामध्ये एकत्रितपणाची भावना निर्माण करणं, एकामेकाबद्दलचं प्रेम निर्माण करणं, सलोखा निर्माण करणं, दातृत्व भावना निर्माण करणं आणि ह्या सगळ्या गोष्टीचं एकत्रीकरण करून उपक्रम राबवणे आणि समाजाच्या हिताचे उपक्रम राबवणे याच्यासाठी हा या महायाग झाला. या महायागामध्ये कितीतरी लोक, हजारोनी लोक आज या ठिकाणी उपस्थित राहिले. एक वेगळं असतं, सामूहिक उपासना जी असते. जशी आमचे महाराष्ट्र कर्नाटक, गोवा ह्या ठिकाणी आमचे 18 उपासना केंद्र आहेत. या 18 उपासना केंद्राच्या माध्यमातून स्वामीनामाचं नामस्मरण सुरू असतं. आज आम्ही एक पद्धत राबवली की सामूहिक नामस्मरणातनं एक नवचैतन्य प्राप्त होतं, एक नवा आनंद मिळतो. जे काही मनात वाईट आलेले विचार हे संपुष्टात येतात आणि नवं चैतन्य प्राप्त होऊन आपण एक आनंदाचा एक सामूहिक उपक्रम करतो. जर आपण ठरवलं बघा की आपण घरी होम करतो, सत्यनारायण करतो, वेगवेगळे आपण विधी करतो, पण जो सामूहिक उपासना आहे, सामूहिकता आहे, ती एकात्मता आहे. हे एकात्मतेचं भक्तीचं प्रतीक हे आज आपण ह्या भीतींमध्ये घेतो. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात एक आनंद आहे की
कुठलीही जातपात धर्मपंथ न बांधता मानव हाच धर्म आहे, स्त्री आणि पुरुष ह्या दोनच जाती अशा प्रकारच्या संकल्पनेतनं हा आम्ही यज्ञ केला. त्यामुळे या ठिकाणी सगळ्यांना सहभागी होण्याचा आनंद मिळाला आणि सहभागी होता होता की एक कुटुंब आणि एक भक्ती आणि एक नामस्मरण, एक संघटित भावना मनाशी त्यांच्या आली आणि एक कौटुंबिक नातं हे निर्माण झाल्याने हा कौटुंबिक नात्याचा आजचा जो आनंद आहे हा कौटुंबिक नात्याचा आहे. आज तुम्हीसुद्धा लाईव्ह कोकण साधने किंवा इतर प्रेस मीडिया, इलेक्ट्रिक मीडियाने आम्हाला पूर्ण सहकार्य केलं. कारण तुमच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाही आहे ना. कारण याचं नियोजन आम्ही 20 दिवसापूर्वी केलेलं, असंही नाही की पूर्वी करून ठेवलं, पण तुमचं अगदी चांगल्या प्रकारचं मीडियाचं सहकार्य लाभलं आणि मीडियाने हा जो उत्सव होता हा प्रत्येकाच्या घरोघरी पोचवून त्या ठिकाणी त्याचा प्रत्येकाला आनंद दिला. म्हणून सर्वप्रथम प्रेस मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया सर्वांचे मी पुन्हा आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम हा सर्वांच्या सहकार्याने आज भाऊ या ठिकाणी आले, दादा या ठिकाणी आले. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे धर्मशास्त्र आणि राजशास्त्र म्हणजे धर्मयोग आणि राजयोग एकत्र आला म्हणून हे सगळं सफल झालं. म्हणून सगळ्यांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. धार्मिकतेतून राष्ट्रीय भावना खऱ्या अर्थाने या आपल्या भक्तिमार्गातून कशा पद्धतीने ओढली जाऊ शकते याचं एक उदाहरण, नातिवंत उदाहरण या ठिकाणी, प्रत्यक्ष उदाहरण या 108 कुंडांचा जो या ठिकाणी महाशिवयाग झाला याच्यातनं या प्रत्येक रोमांतिकांना पाहायला मिळालं. संदीप देसाई पण आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. 20 मार्च अगोदर चौदार तळ्याचं पाणी शुद्ध करा, नाहीतर वंचित बहुजन आघाडी तलावाच्या चहूबाजूनं पाण्यात उतरून आंदोलन करेल. होणाऱ्या परिणामांची जबाबदारी शासनाची असेल असा इशारा देत वंचितच्या कार्यकर्त्यांनी चौदार तळ्याची पाहणी केली. उपविभागीय अधिकारी महाड यांना हे निवेदन दिलं. 20 मार्च रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या चौदार तळ्यातील पाणी प्राशन करण्यासाठी सत्याग्रह केला व अखंड मानवजातीसाठी पाणी खुलं करून दिलं. पाणी पिण्यावर सरकारनं घातलेली अघोषित बंदी उठवल्यानंतर 20 मार्च दिवशी देशभरातून श्रद्धाभावनेनं भीम अनुयायी इथे येत असतात. त्यांना चौदार तळ्यातील पाणी पिण्याची आस असते, म्हणून ते पाणी पित असतात. सरकारनं व स्थानिक प्रशासनानं याची काळजीपूर्वक नोंद घेणं गरजेचं आहे. 20 मार्च पूर्वी चौदार तळ्याचं पाणी शुद्ध करा, नाहीतर बहुजन वंचित आघाडी तलावाच्या चहूबाजूंनी पाण्यात उतरून आंदोलन करेल. होणाऱ्या परिणामांची जबाबदारी शासन व प्रशासन यांची असेल असा इशारा देत यावेळी सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांनी चौदार तळ्याची पाहणी करून उपविभागीय अधिकारी महाड यांना निवेदन दिलंय. बाळासाहेबांनी ह्या चौदार तळ्याचं पाणी प्राशन केलं आणि आज आम्ही पाहत आहोत, आम्ही आज कार्यकर्ते इथे उपस्थित राहिलेलो आहोत. ह्या चौदार तळ्याची जी दुरावस्था करून ठेवलेली आहे. सरकारचं या तळ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. इथल्या स्थानिक जे काही राजकारण चालू आहे त्या राजकारणामुळे ह्या तळ्याची दुरावस्था झालेली आहे. आज आम्ही पाहत आहोत की ह्या तळ्याचं पाणी एवढं अशुद्ध झालेलं आहे की ते पाणी पिण्याच्या लायक नाही. तर मला असं वाटतं की हे 20 मार्चच्या अगोदर ह्या तळ्याचं पाणी शुद्ध व्हावं म्हणून आम्ही ह्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. या ठिकाणी आज आम्ही चौदार तळ्यावर आलेलो आहोत. चौदार तळ्याच्या 20 मार्च रोजी चौदार तळे वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या नियोजनानिमित्त आम्ही आलो आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर बघितलं तर चौदार तळ्याची अत्यंत दुरावस्था आहे. या चौदार तळ्याचं पाणी जर कोणी प्राशन केलं तर तो आजारी पडल्याशिवाय राहणार नाही आणि या चौदार तळ्यावर 20 मार्चला अभिवादन करणारा जो भीम अनुयायी येतो तो प्रत्येकजण हे पाणी प्राशन करतो. त्याची हीच भावना असते की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे पाणी प्राशन करून आपल्याला
पाण्याचा हक्क मिळवून दिलेला आहे आणि हे पाणी प्राशन आपल्याला देखील करायला पाहिजे. ह्या चौदार तळ्याच्या पाण्याला भीम अनुयायी अमृत मानतात आणि या अमृताची आज अवस्था गटाराप्रमाणे केलेली आहे. ह्या पाण्याची जी दुरावस्था झालेली आहे याला महाड प्रशासन जबाबदार आहे, सरकार जबाबदार आहे आणि आमच्या जिल्हा अध्यक्षांनी या ठिकाणी आत्ताच जाहीर केलेलं आहे, जर येणाऱ्या 20 मार्चपर्यंत या चौदार तळ्याच्या पाण्याच्या फिल्ट्रेशनच्या कामाला जर सुरुवात झाली नाही तर आम्ही 20 मार्चपासून आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. आणि मगाशी पण मी जाहीर केलं की आंदोलन आमचं असं असेल की आमची वंचित बहुजन आघाडी ह्या तळ्यात उतरून स्वतः तळ्यातला गाळ बाहेर काढेल आणि ह्या तळ्यामध्ये उतरून आमचं आंदोलन असेल. आपल्यामार्फत आम्ही शासनाला पुन्हा एकदा इशारा करतोय, जर वेळीच आपण या तळ्याच्या पाण्याचं फिल्ट्रेशनचं काम सुरुवात केली नाही तर वंचित बहुजन आघाडी गप्प बसणार नाही. या वेळ प्रसंगी ह्या महाडच्या बुडाऱ्यांना या तळ्यात बुडवल्याशिवाय वंचित आघाडी गप्प बसणार नाही, हे मी आपल्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. महाड शहरात गतवर्षी आलेल्या महापुरानंतर या महापुराची तीव्रता कमी करण्याच्या उद्देशाने शासन व पूर निवारण समितीतर्फे काही उपाययोजना आखल्या. त्यानुसार नदीपात्रातील गाळ काढण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आला. काही प्रमाणात हे काम गतवर्षी झालं देखील होतं, परंतु यावर्षी निधीअभावी हे काम जवळजवळ 3 महिने रखडलेल्या अवस्थेत होतं. महाडकर नागरिक तसंच व्यापारी वर्गाने याबाबत शासनाला हे काम लवकरात लवकर सुरू करण्याची विनंती केली होती. त्यानुसार जवळपास 30 कोटीचा निधी या कामी मंजूर झाला. आमदार भरत गोगावले, पूर निवारण समिती व जिल्हाधिकारी अलिबाग, जलसंपदा विभाग यांच्यात झालेल्या बैठकीमध्ये उर्वरित गाळ उपसण्याच्या कामाला हिरवा कंदील देण्यात आला. आमदार गोगावले यांच्या हस्ते शेडावजवळील नदीपात्रात श्रीफळ वाढवून या कामाचा शुभारंभ करण्यात आला आणि त्यानुसार संबंधित ठेकेदारांना जलदगतीनं हे काम सुरू करण्याचे आदेश आमदार गोगावले यांनी यावेळी दिले. नितेश लोखंडे, कोकण 7 लाईव्ह, महाड. गेल्या 2-2.5 महिन्यापासून आमचा प्रयत्न चालू होता. मंत्रालयामध्ये जवळजवळ 3 ते 4 मिटिंगा झाल्या आमच्या. त्याप्रमाणे आपली सर्व समिती कमिटी आमची महाडवासियांची आम्ही सगळे लोक आणि त्याला आज यश आलेलं आहे. तशी मान्यता अगोदरच मिळाली होती, परंतु काही तांत्रिक बाबी, टेक्निकल बाबीच्या ज्या अडचणी होत्या त्या आज मोकळं करून आज आम्ही अलिबागमध्ये मिटिंग घेतली. कलेक्टर, आम्ही आपल्या जलसंपदाच्या अधिकारी, इतर खात्याचे अधिकारी, सगळे अधिकारी होते आणि त्यानंतर आमच्या नितीन पावले होत्या, त्यानंतर आमच्या कुद्रमोदी होत्या, आमचे संजय शेठ होते, त्यानंतर कुमारभाई होते. अशी सगळी मंडळी आज आपली तिथे होती आणि आम्ही ते आज फायनल करून आज शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव, शिवजयंती उत्सव तिथीप्रमाणे आणि आम्ही आजच ठरवलं की याचा शुभारंभ करायचा तर आजच करायचा आणि त्याप्रमाणे आम्ही आज तिथं मिटिंगमध्ये फायनल केलं. वरती मंत्रालयातही तिथं अश्विन गुप्ता आहेत, त्यांना ही कल्पना दिली, कारण जे पैसे जिथून रिलीज होतात त्या सगळ्या मंडळींनी आज आम्हाला होकार दिला आणि आज आम्ही कामाला सुरुवात करतोय. त्या थोडासा उशीर तर झाला आम्हाला येता, परंतु आज एक शिवाजी महाराजांच्या जन्म उत्सवाच्या दिवशी आज ह्या नदीतला गाळ काढणं सुरू करतो आम्ही आणि हा संपूर्ण अगदी वाळणखोरा असेल, वरणखोरा असेल, ह्या साईडला आमचा पोलादपूर सगळा भाग असेल, आमचे बिरवाडे असेल, पित्तळवाडीपर्यंतच्या अगदी पुढे या सगळ्या नद्यांचा गाळ काढून इकडे नाते विभागातली गांधारीचा तो पट्टा असेल आणि आपला हा संपूर्ण जुटे आणि आता आपण उभे आहोत हा संपूर्ण भाग आणि युद्ध पातळीवरती की नुसतं असं नाही करायचं, काढायचं आणि व्हायचं म्हणून युद्ध पातळीवरती जे काय 2 महिने 20 दिवस आजपासून आपल्या हातामध्ये आहेत तर ते आम्ही पूर्ण त्याचा जास्तीत जास्त काळ काढून जे गेल्या वर्षी आपल्याला रिलीफ मिळाली ती या वर्षी पण आम्ही करून पुढच्या वर्षाला व्यापारी
बिल्डर लॉबी किंवा आपले दुकानदार हे सगळे त्यांना अडचण होणार नाही अशा प्रकारचं काम या गाळ काढण्याच्या माध्यमातून आमचं करायचं ठरलं आणि त्याचा आता शुभारंभ. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. हरकत काय नाही आहे, पैसे जे आलेले आहेत ते पूर्ण होईपर्यंत काम केलं तरी हरकत नाही, फक्त पावसाने सांभाळायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करत राहू. अडचण अशी होते आपल्या इकडं की पाऊस पडल्यानंतर मग त्या गाड्या जाणं किंवा मशिनरी चालवणं थोडंसं अडचण होतं म्हणून, पण जर पाऊस लांबवला तर काम लांबवल. तारीख आम्ही तशी टेंटेटिव्ह पाऊस पडेपर्यंत ठेवलेली आहे, मग पाऊस किती पुढे लांबला तरी काम लांबवू आम्ही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 62 35 08 आणि 82 75 62 95 15. राज मोबाईल्स. महाड शहरातील इमारतीची कामे मोठ्या प्रमाणात सुरू असल्यानं त्यांच्या दर्जाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले. शहरातील प्रभात कॉलनी येथील स्मशानभूमीलगत असलेल्या एका इमारतीलगत विहीरची भिंत कोसळल्याची घटना घडली आहे. शहरातील 10 वर्षापूर्वी बांधकाम करण्यात आलेल्या इमारतीमधील विहिरीचं काम सुरू होतं. मात्र काम करताना योग्य ती खबरदारी न घेण्यात आल्यानं शिवम गृहनिर्माण संस्था डी विंगला धोका निर्माण झाला आहे. विहिरीची भिंत कोसळल्यानं या इमारतीमधील 18 कुटुंबातील 78 सदस्यांना नगरपालिका प्रशासनाकडून तात्काळ हलवण्यात आलंय. 4 वर्षापूर्वी तारिक गार्डनची भीषण दुर्घटना घडली होती. त्याची पुनरावृत्ती होती की काय अशी भीती वाटू लागल्यानं बिल्डर लॉबी विरोधात संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच सर्वपक्षीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी धाव घेत रहिवाशांना आधार दिला. नितेश लोखंडे, कोकण 7 लाईव्ह, महाड, रायगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प. 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल. 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता निर्माण व्हावी, त्यांच्या कला कौशल्याला व्यासपीठ मिळावे व गृहिणींच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी प्रथमच बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं फूड फेस्टिवल व कलाविष्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्तुत्य उपक्रमाचं आदर्श एज्युकेशन सोसायटीचे नॅशनल इंडिया मीडियम स्कूलचे अध्यक्ष मनोज गोळेकर यांनी कौतुक केलं आहे. मुलांमध्ये उद्योजकता निर्माण व्हावी यासाठी फूड स्टॉलचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विविध पदार्थ बनवून विक्रीसाठी आणले होते. या खाऊगल्लीला विद्यार्थी तसेच पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कलाविष्कार कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी तबला वादन, हार्मोनियम वादन, गायन तसेच कथ्थक, तोडे, लावणी यातून नृत्य कौशल्य सादर केले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, एरोबिक्स, कराटे आणि योगा, नृत्य याचे शानदार सादरीकरण केले.
विद्यार्थ्यांनी संस्कृत भाषेतून सादर केलेले पाढे व श्लोकपठण, संस्कृत गोष्टींचे नाट्यरूपांतर याला प्रमुख अतिथींकडून विशेष दाद मिळाली. याचबरोबर इयत्ता 8वीच्या विद्यार्थिनींनी गोवन कोकणी भाषेत सादर केलेल्या एकपात्री अभिनयाचे प्रेक्षकांनी कौतुक केले. या कार्यक्रमासाठी आदर्श एज्युकेशन सोसायटी नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवेचे अध्यक्ष मनोज गुळेकर, मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते तेजस जयराम जांभवडेकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्वेसर्वा सुलेखा राणे, संस्थेचे पदाधिकारी प्रणाली सावंत, अभिजित सावंत, विनायक सापळे, परशुराम झगडे आणि पालक प्रतिनिधी महाडेश्वर व वैशाली पवार हेही यावेळी उपस्थित होते. आज बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलचा आज कलाविष्कार हा कार्यक्रम या शाळेने आयोजित केला आणि या शाळेसाठी या कार्यक्रमासाठी राणे मॅडम यांनी आज मला इन्व्हाइट केलं, त्याच्याबद्दल त्यांचा मी खूप खूप आभार मानतो. माझं एक मत आहे की माझी जरी शाळा असली किंवा मी कुठल्याही एका अशा चौकटीत बांधलेला व्यक्ती नव्हे की आपली स्कूल आहे म्हणून कुठल्या तरी दुसऱ्या स्कूलला विद्यार्थी तर सर्व सारखेच आहात. जगाच्या पाठीवर सर्व विद्यार्थी सारखे आहेत. आम्हीही विद्यार्थी दशेतच आहोत अजून. आणि एक अशी महिला जी स्वतः शिक्षिका आहे, प्रिन्सिपलशिप, तिच्या लेखी आम्ही अजूनही विद्यार्थीच आहोत. आणि जर एका प्रिन्सिपलने जर आम्हाला, आमच्या शिक्षिकेने जर बोलवलं तर विद्यार्थ्याने ते कुठलेही बॅरिकेड्स न ठेवता जाणं हे क्रमप्राप्त आहे. तसं आम्ही या इथे शाळेत आलो आणि या शाळेत येऊन मुलांनी जे खाऊ गल्ली असेल किंवा कलाविष्कार असतील, खाऊ गल्लीच्या माध्यमातून मुलांना व्यवसायासाठी जे प्रेरित करण्याचं जे काम जे शाळा करते आणि जे होणं गरजेचं आहे. कारण एज्युकेशनच्या बाबतीत बरेचसे गोष्टी आपण शाळेच्या माध्यमातून देत असतो. अभ्यासक्रम असेल किंवा गणित असेल, सगळ्या गोष्टी असतील. पण मुळात जो व्यवहार ज्ञानाचा जो विषय आहे तो कुठे जगाच्या पाठीवरती, म्हणजे निदान आपल्या भारतात अशा शिक्षण व्यवस्थेत शिकवला जात नाही. आणि अशा ठिकाणी असा एक व्यवहार ज्ञानाचा जो काय देण्याचा एक स्तुत्य उपक्रम या शाळेने राबवला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप मी धन्यवाद देतो आणि आभारी मानतो की आमच्या या कोकणातल्या मुलांना त्यांनी असा एक स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवून त्याच्या माध्यमातून त्यांना व्यवहार ज्ञानाची ओळख होते आहे आणि खरोखर त्यांचं खूप मी कौतुक करतो. तसेच त्यांच्यानंतर मग कलागुण असतील, त्यांना पेटीवरचे स्वर असतील किंवा ताल असतील, हे आम्हाला कधी मिळालं नाही आमच्या बाल्य अवस्थेत. कारण कधी त्यावेळी असं म्हणत होतं की जुन्या शाळा खूप प्रगत होत्या, त्यावेळी देत होतं, पण आम्हाला तसं नाही मिळालं. पण आज इंग्लिश मीडियम स्कूल असून आपल्या भारतीय संस्कृती टिकवण्याचं जे कार्य आज बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चालू आहे, त्यांचं खूप खूप कौतुक करावं तेवढं खरं कमी आहे. आणि अशा शाळेच्या मागे म्हणण्यापेक्षा त्यांच्यासोबत उभं राहायला मला नक्कीच आवडेल. एक विद्यार्थी म्हणून आवडेल, ना की कुठला तरी एक संस्थेचा अध्यक्ष म्हणून किंवा एखादा कुठला तरी एक बिझनेसमन म्हणून. यात बिझनेसमन किंवा संस्थेचा अध्यक्ष असा काय कुठला पार्ट येत नाही. एक विद्यार्थी म्हणून सर्वांनीच त्याच्या संपूर्ण जिथे शिक्षण दिलं जातं तिथे प्रत्येकाला भिंती मोकळ्या आहेत. आपण बोलतो की शिकण्यासाठी भिंती कुठल्या नाही आहेत, एका शाळेत आम्ही कुठेतरी बांधलेलो नाही आहेत. तसं प्रत्येकाने याच्यामध्ये चिवूचा खाऊचा वाटा उचलावा आणि त्याने मदत करावी, शिक्षणासाठी मदत करावी, त्या विद्यार्थ्यांसाठी मदत करावी. आणि माझ्या या छोट्या बालमित्रांना खूप खूप मी या निमित्ताने शुभेच्छा देतो, त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या आयुष्यात माझाही काहीतरी एक वाटा असावा. त्यामुळे बद्दल मी या संस्थेला आणि मॅडमना सांगितलं की मी त्यांच्यासोबत सदैव राहीन येणाऱ्या काळात. त्याच्यामुळे जे काय आहे आणि कणकवलीत नेहमी माझं येणं जाणं असं, पण बाल शिवाजी नावाप्रमाणेच आहे. ज्या शिवाजी महाराज जे आहेत आपले आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईंनी जे व्यवसायाचे धडे दिले आणि आज अशाच एक आपल्या जिजाऊसारखी एक व्यक्तिमत्व आपल्या मुलांना व्यवसायाचे धडे देते आहे. खरोखर खूप आनंद वाटला बघून. तुम्ही या शाळेत नक्की त्यांना व्हिजिट करा आणि बघा कसं काय शिक्षण चाललं आहे. खरोखर त्यांचे प्री प्रायमरी स्कूल्स असतील किंवा काय असतील, आम्हालाही आदर्श घेण्यासारखे आहेत. म्हणून मी आवर्जून फक्त बघण्यासाठी आलो की नक्की शिकवतात कसं हे सगळ्या गोष्टी. खरोखर या शाळेचं आणि राणे मॅडमचं खूप खूप कौतुक आहे. धन्यवाद. थँक्यू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं यूट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम, 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108
आणि 8803-108-108. सर्व व्याधीतून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे भक्ती मार्ग. हा मार्ग दाखवणारे गुरु म्हणजे गावडे काका महाराज. त्यांनी असंच आम्हाला मार्गदर्शन करावं असं केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांनी सांगितलं. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे ब्युरो चीफ संदीप देसाई यांनी. पाहूया. गोवा राज्यात पहिल्यांदाच 108 यज्ञकुंडांचा महाशिवयाग आज झालेला आहे. स्वतः आपल्या देशाचे राज्य पर्यटन मंत्री नाईक साहेब यांनी व्हिजिट केलेली आहे. या महायागाला दर्शन घेतलेलं आहे आणि स्वतः गावडे काका महाराज यांच्यासोबत सुद्धा आहेत. गोव्यामध्ये खऱ्या अर्थाने जी देवभूमी म्हणून ओळखली जाते त्यामध्ये भक्तीचा जो मार्ग आहे तो या महाशिवयागच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा अधोरेखित होतोय. आपण थेट संवाद साधला नाही सर, नमस्कार. आज आपण स्वतः या महायागाला भेट दिलात, भक्तीच्या मार्गामध्ये सहभागी झालात आणि चांगलं गोव्यामध्ये एक भक्ती मार्ग खऱ्या अर्थाने आज पावतो अशा प्रकारे भावना व्यक्त केली. काय सांगाल, गोव्यात पुन्हा एकदा भक्ती मार्ग जो आहे तो तळागाळात आणि खऱ्या अर्थाने 108 यज्ञकुंडांचा पहिलाच महाशिवयाग होतो, काय भावना? मी सर्वप्रथम श्री सद्गुरू गावडे काका महाराजांचा आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा यज्ञ इथं झाला. त्याची समारोपही आता झालेला आहे. हे खरोखर गोवेकरांचं भाग्य आहे असं मला वाटतं. की आतापर्यंत 108 कुंडांचा शिवयाग कधी इथे झाला नव्हता. कदाचित महापूजा झाली असेल, बाकी सगळं झालं असेल आणि गोवेकरांसाठी मात्र खरोखरच परमेश्वराचा आशीर्वाद आहे असं म्हणायला. इथं एक याच स्थळी स्वामी समर्थांचं एक मंदिर उभारण्याचं काम गेल्या वर्षी सुरू झालं होतं. ते आत्ता चालू आहे. येणाऱ्या वर्षभरात ते पूर्ण होईल आणि गावडे काका महाराजांच्या आश्रयाखाली सगळं होत आहे. भक्तिमार्गाला, सगळ्या समाजाला भक्तिमार्गाला लावण्याचं जे काम आहे अशा कार्यक्रमातून, अशा याच्यातूनच ते पुढं जातं आणि नेमकं तोच धागा धरून गावडे काका महाराज इथं गोव्यात परत येऊन समाजाला जागृत करतायत, सगळ्या समाजाला आपलेसे करण्याचे प्रयत्न करतायत आणि खरोखर भक्ती हा सर्वांच्या उद्धाराचा मार्ग आहे. कारण जोपर्यंत आपण या भक्तिमार्गाला जाणार नाही तोपर्यंत सगळ्या व्याधी आपल्याला जडणार आहेत. भक्तिमार्ग एक असा मार्ग आहे त्याच्यातून आपण या सगळ्यापासून निवृत्त होऊन काहीतरी समाजासाठी, देशासाठी करण्याची जी भावना आहे ती ह्या मार्गातूनच आज उमगलेली आहे आणि त्या मार्गावर नेण्याचं मोठं कार्य सद्गुरू गावडे काका महाराज करत आहे. त्यामुळे मी त्यांचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि असंच गोवेकरावर कृपा ठेवावी, अशाच पद्धतीचे कार्यक्रम परत गोव्यात व्हावे, इतर भागातही व्हावेत आणि समाजाला याच्यात जागृत करावं अशी मी त्यांच्याकडे मागणी करतो, प्रार्थना करतो आणि आजच्या या मंगल कार्यासाठी ज्यांनी जे कष्ट उपसले त्याबद्दल यांना परत एकदा मनापासून धन्यवाद. नक्कीच नाईक साहेब यांच्या समवेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष सदानंद तावडे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. गोवा राज्यामध्ये हा महाशिवयाग होतोय आणि खास त्यांनी वेळ काढून या ठिकाणी आता भेट दिलेली आहे. आपण थेट त्यांची संवाद साधूया. साहेब, आपण सुद्धा वेळ काढून या ठिकाणी दाखल झालात. गोव्यामध्ये पहिल्यांदाच हा महायज्ञकुंड होतोय, काय सांगता? मला वाटतं की गावडे काकांनी चांगल्या प्रकारे हा 108 महाकुंडांचा जो हे केला आहे त्याबद्दल एक अत्यंत बरी गोष्ट आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि जसं आत्ता आमच्या भाऊंनी सांगितलं की गोव्यामध्ये तसं मोठ्या प्रमाणात गावडे काकांचं काम सुरू आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. व्यसनमुक्त समाजासाठी परमपूज्य गावडे काका महाराज यांच्यासारख्या गुरूंची गरज आहे असं प्रतिपादन गोव्याचे पर्यटन मंत्री रोहन खवटे यांनी व्यक्त केलंय. गोव्यातल्या महागणेश याग सोहळ्यात ते बोलत होते. पाहूया काय म्हणाले रोहन खवटे. स्वामीक नमस्कार करून तसेच आमचे परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज हांकाय नमस्कार करतात. आईच्या या श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवा न्याय
आयोजित 108 यज्ञकुंडाचा शिवयाग जो कार्यक्रम आज झाला, त्या कार्यक्रमात व्यासपीठावर उपस्थित आमचे केंद्रीय मंत्री टुरिझम, पोर्ट, शिपिंग श्रीपाद भाऊ, तसेच माझे मित्र सालिगाव मतदारसंघाचे आमदार बाप केदार नाईक, पेंदी फ्रांकची ZP मेंबर बाई कविता, तसेच आमचे सालिगाव मतदारसंघाचे ZP बाप संदीप, पेंदी फ्रांकचा सरपंच बाप स्वप्नील, तसेच व्यासपीठात उपस्थित सगळे पंच मेंबर, अन्य मान्यवर, हांगा उपस्थित भाविक, आमच्या हांगाचे ज्येष्ठ नागरिक, उपस्थित मिडिया भाव आणि भयणीनो, खूप आनंद जाता हांगा आज ह्या कार्यक्रमाक उपस्थित राहून. गावडे काका महाराजाची फक्त हांवें परवानगी घेतली की 1-2 उतरां उलोवन मातसो भायर सरता, कित्याक होळी जातकर रोखडोच शिगमो जालो सुरू, आनी शिगमो उत्सव 14 दिसांचो जो आसता तो पर्यटन खातें सांबाळटा, सो जबाबदारी आमचेर आसता. आणि आज योगायोगान 12 मार्च शिगमोत्सव पर्वरी आणि सालिगांव दोन्ही मतदारसंघात मिळून आज आम्ही शिगमोत्सव पर्वरी आयोजित करून हाडटात. गोंय राज्याचे आमी सदांच उलयता आसतना पर्यटन पळयतकर लोकांचे विचारधारा वेगळ्या तरेन पळोवपाची आसता. गोंय म्हणजे सन, सँड आनी सी, आनी इतल्या पयले जाल्यार पर्यटन तितले पर्यंत आनी गोंयची ओळख तितले पर्यंत जाता. हांव सदांच म्हणटा की पर्यटन खात्याची जबाबदारी घेतकर आमच्या दृश्टिकोनांतल्यान गोंय दक्षिण काशी म्हणून जी वळख आशिल्ली ती परत कशी हाडची हाचेर आमचो विचार चालू जाल्ले आसा. सप्तकोटेश्वर नार्वेच्यान सुरू जाल्ली छत्रपती शिवाजी महाराजी काणी आनी सगळीं देवळां पोंडा तालुक्यान फोंड्या कित्याक गेली हाजेर फाटली समज हिस्ट्री पळयली जाल्यार आमचो गोंय, आमी जी परशुराम भूमी म्हणटात, ते स्पिरिच्युअलिटीच्या हातूंतल्यान म्हणजे देवाचे आमी चिंततले जाल्यार इतले आमचे कल्चर रीच आसा, पूण आमी केन्नाच त्या सायडीक पळोवंक पावलेच ना. आज हो सरकार एक दृश्टिकोनांतल्यान पळोवंक सोदता की गोंयचे परसेप्शन म्हणजे गोंय राज्याक पळोवपाची दृश्टिकोन कसो चेंज जावपाक जाय, जाल्यार तातूंतल्यान सगळ्यांनी काम करपाची गरज आसा आनी तितली जबाबदारी घेवपाची गरज आसा. स्वामींचे आमी भक्त, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे लायन सकाळी फुडें तकलेन घेतल्या शिवाय आमी भायर सरनात. आनी हीच शक्ती आमी घेवन फुडें वतात. राजकारणान आसतकर डेली कोण नाल्यार कोण कितें तरी सांगता. संदीपी केन्ना म्हणटा करणी आसा आनी कितें आसा, कोण कितें करता, कोणें नाल्ल फोडलो, कोणें सुपारी फोडली, कोणें लिंबू फोडलो, कोणें मिरची घाली, कोण म्हणल्यार आमी आसात तशें की कोणाची तरी मिरची, कोणाचेर लिंबू, कोणाचो नाल्ल विक्री तरी जावनी आमचेर फोडपाक. पूण जेन्ना स्वामी फाटल्यान आसा भिवपाची कितें गरज काय म्हणून ते स्वामी पळयतले म्हणून. आनी आज पर्यंत भुरगेपणाच्यान आतां पर्यंत आमी अक्कलकोट जावं जाल्यार आमी हांगा गोंयांत नाल्यार आमच्या घरा स्वामीक एक आमची कुळ देवता सोडले जाल्यार स्वामीचें नमन करून आमी दीस सुरवात करतात. आनी हो समज खऱ्या अर्थान केला त्या मनशाक हो फरकूय जाणीव जातलो. त्या मनशान खऱ्या भक्तीन कोणें केला काय स्वामी कडेन मागुना, पूण फक्त आपल्याक पळय म्हणलां, आपल्याक सांबाळ म्हणलां जाल्यार उल्लो मारल्यार स्वामी आसा हे फक्त पारायण पुरतें न्ही, जाल्यार खरेंच स्वामी आसात आनी स्वामीन आपलें रूप वेगळे वेगळे तरेन दाखयल्लें आसा. आज गावडे काका महाराजान आज गोंया येवन आमच्या ह्या सुंदरशा वाड्यार ह्या वाड्या वयले लोक वेगळेच भावीक, प्रेमळ, एकामेका खातीर कितेंय करपी आनी कोण मनीस आवडलो ताच्या खातीर जीव दिवसा दिवपी म्हणटा पळय तसले हांव ह्या वाड्या वयले लोक. ह्या वाड्यार विसरकर फॅमिलीन जेन्ना जागो दिलो आनी गावडे काका महाराज हांगा विचार हाडले की स्वामींची देवूळ हांगा स्थापना जावची म्हणून
खंय तरी आमकां मनांतल्यान दिसलें की स्वामीन आमकां खंय तरी आयकून घेतलें काय म्हणून. कित्याक तांचे हांगा आसप, स्वता वास्तू तयार आसप, देवूळ तयार आसप आनी ते देवळान सगळ्यांक एक स्थान तयार जावप जंय जातूंतल्यान देवाची आरती करता आसतना, नमन करता आसतना स्वामी स्वता फुडें आसप. म्हाका दिसता हें समज पळयलें जाल्यार पयलें नमस्कार करता हांव परमपूज्य सद्गुरू गावडे महाराजांक, कित्याक तांच्या खातीर ही सुरवात जाली म्हणून. आज येतकर सुरवात जाल्ली, पूण आज हांगा येतकर पळयतकर बरें दिसलें की देवूळची उबारणी सुरू जाल्या. आमचो सरपंच स्वप्नील परत योगायोगान ह्या वॉर्डाचो पंच मेंबर आनी स्वप्नील तितलोच भावीक जितले हांव म्हजे विचार मांडटा आसता. आमचें एकूच आसा की फुडल्या पिढीक समज आमी एक दृश्टी दितले, एक जागो दाखयतले, एक वाट दाखयतले जाल्यार स्वामींची गरज आसा, गुरूंची गरज आसा आनी एक स्थापना, एक वास्तूची अशी गरज आसा जंय लोक येवन व्यसन मुक्त जाता तितले असल्या जाग्यांचेर येवन चड टायम काडटले. आनी ताज्या खातीर येता त्या दिसांनी एक गावडे काकांक सांगूंक सोदता हांव की कसले हेल्प जाय आमी एक उतराचेर उबे आसाच. स्वामींच्या कडेन कांयच कमी पडचें ना आनी कमी पडपाक दिवचेंय ना. देवूळ जाता इतले बेगीन उबारणी करपाक सगळ्यांचो आमचो प्रयत्न आसतलो. जाता इतले बेगीन देवस्थानाची जशी रेडी जाता तशेंच आज जो कार्यक्रम तयार केला तो एक युनीक कार्यक्रम म्हज्या जिवान दिसता. जिवनान म्हाका दिसता पयल्या फाटी 108 यज्ञ एक जाग्यार पळोवपाची संदी म्हाका मेळ्ळी. कित्याक नाल्यार बाकीचे तरेतरेचे पयल्या असो केन्नाच पळोवना. पूण ही आज ह्या हांगाचेर जावप म्हणजे तुमकांच अजून खबर ना कितली पुण्य आमी आज जोडल्या आनी कितले आशिर्वाद आमकां मेळ्ळ्या ह्या जाग्यार आज फक्त उपस्थित रावन. उलयन खूब दिसता पूण टायम कमी आशिल्ल्यान थंयच्यान फोन येवंक लागले की शिगम्याचें कितें करपाचें काय म्हणून. म्हणलें मातसो राव, हांगा पयलीं सोंपयता, देवाचो नमस्कार घेता, आशिर्वाद घेता आनी मागीर शिगम्या कडेन फुडलें पळोवया म्हणून. आज दनपरां 3-3:30 आमचो शिगमो सुरू आनी ताज्या खातीर ती वेवस्था तयार करपाक म्हाका आनी केदाराक थंय करचेच पडटलें, जी लोकां खातीर आमी एक जो कार्यक्रम तयार केला. पूण आयच्या दिसाक तुमकां सगळ्यांक आज शुभेच्छा दिता आसतना स्वामीं कडेन प्रार्थना करता की आमकां सगळ्यांक शक्ती दिवची की जी कामां उरल्या ती बेगीन करून दिवपा खातीर, जी कामां खंय अडचणी येताले ती बेगीन ताचेर सोल्युशन काडून फुडें वचपा खातीर. तशेंच परमपूज्य सद्गुरू गावडे काका महाराजांकूय मागता की जी तांणी आतां पर्यंत आमकां आशिर्वाद दिवन तांणी आमकां एक दिशा दाखयल्या तशीच फुडें दिशा दाखोवन सगळ्या गोंयकारांक, सगळ्या परवरकारांक सगळ्यांक तांचो आशिर्वाद आसचो अशें तांचे कडेन मागता. आयच्या दिसाक सगळ्यांक शुभेच्छा दिता आनी हांगासर वचपाची तुमी परवानगी दितले अशी आशा बाळगिता आनी 2 उतरां सोंपयता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. शिवसेना किती दिवस जिवंत ठेवायची याची स्वप्न राणेंनी पाहू नयेत, सतीश सावंत यांची टीका. अखेर 6 दिवसानंतर वैभववाडीतल्या स्टॉलधारक महिलांचं उपोषण मागे आणि शिवगर्जना महानाट्याच्या 50,000 मोफत पासचं जिल्ह्यात वाटप. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता इथेच थांबूया. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.